Christmas time. नमस्कार. प्रत्येक ख्रिसमस ट्रीवर व्हाईट कलरचं हे डेकोरेटिव्ह बीड मी लावलेलं आहे. सो आपलं ख्रिसमस वॉल हँगिंग तयार करून झालंय. आणि आता आपण माझ्या स्टुडिओचा ख्रिसमस मेकओव्हर सुरू करूयात. सो सगळ्यात पहिल्यांदा ही जी मी फोटो फ्रेम तयार केली होती, तर ती फ्रेम मी माझ्या या कलर पॅलेटच्या वॉलवरती पेस्ट करणार आहे. त्यानंतर माझ्या विंडोच्या दोन्ही बाजूंना मी हे रेड कलरचे गार्लंड सोडलेले आहेत. माझा जो झोपाळा आहे त्याच्या पुढच्या बाजूला मी हे 2 लाईट ग्रीन कलरचे गार्लंड्स असे रोल करणार आहे. सो माझ्या झोपाळ्याला सुद्धा अतिशय छान असा ख्रिसमस लुक आलेला आहे. आणि माझी विंडो आणि ही फ्रेम दोन्ही खूप छान दिसत आहेत. त्यानंतर स्टुडिओच्या मेन वॉलवरती जे मी पेगबोर्ड्स लावलेत त्याच्या शेजारच्याच कॉर्नरवरती मी हे ग्रीन कलरचं आर्टिफिशियल ग्रास लावणार आहे. तर त्या वरच्या शेल्फवरती मी हा ग्रीन कलरचा एक थ्रो आहे, सो तो मी टाकला आहे. आणि त्याच्यावरती हे माझ्याकडे असं छोट्या साईजमध्ये ख्रिसमस ट्री आहे. हा रेड कलरचा माझ्याकडे फ्लॉवर वास होता आणि थोडंसं DIY ख्रिसमस ट्री हे मी तयार केलं आहे. आणि या ख्रिसमस ट्रीच्या भोवती अजून काही माझ्याकडे जे गार्लंड्स होते सो ते मी रोल केलेत. त्यानंतर हे व्हाईट स्टारचे माझ्याकडे ऑर्नमेंट्स आहेत, सो ते मी आता एक एक लावणार आहे. त्यानंतर असे गोल्डन ऑर्नमेंट्स पण आहेत, सो ते लावलेले आहेत. ख्रिसमस ट्रीच्या खाली अजूनही 2 गार्लंड्स मी रोल करून ठेवली आहेत. पेगबोर्डच्या खाली असा एक व्हाईट कलरचा रॉड आहे, सो त्याच्या भोवती सुद्धा मी हे गार्लंड रोल करणार आहे. त्यानंतर या आर्टिफिशियल ग्रासवरती मी काही फोटोग्राफ्स पिन केलेत. हे गोड असं ख्रिसमस रीत पिन केलं आहे. आणि त्यानंतर ही ख्रिसमस कॅपसुद्धा मी तिकडे लावलेली आहे. बाजूला अजूनही काही गार्लंड्स मी रोल करून लावली आहेत. आणि या LED कॅन्डल्स मी या ख्रिसमस ट्रीच्या खाली एक एक करून ठेवते. माझ्याकडे जो टेडी आहे त्याला सुद्धा मी छान ख्रिसमस कॅप दिलेली आहे घालायला. सो माझ्या स्टुडिओमध्ये जी ब्रिक वॉल आहे त्या संपूर्ण वॉलवरती मी आत्तापर्यंत केलेले ख्रिसमस DIYs जे आहेत सो ते मी इकडे हँग केलेले आहेत.
हे जे छोटं क्रिसमस ट्री आहे ते सुद्धा अतिशय क्यूट दिसतंय. तो कॉर्नर ज्या पद्धतीने तयार झालाय क्रिसमस कॉर्नर, तो मला प्रचंड आवडलाय. संपूर्ण स्टुडिओमध्ये अतिशय छान अशा क्रिसमस वाइब्स येत आहेत. सो अशा पद्धतीने माझ्या स्टुडिओमध्ये मी क्रिसमस मेकओव्हर केलेला आहे. सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.